मित्रांनो नमस्कार. आज जो प्रश्न मला अनेक लोक विचारतात, म्हणजे त्यांच्या मॅटर ऑफ इंटरेस्टचा तो प्रश्न असतो. त्या विषयावर मी थोडंसं भाष्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडासा प्रश्न अवघड आहे म्हटलं तर. तो सर्वसाधारण माणसाला समजायला अवघड आहे. पण तरी मी प्रयत्न करतो बघा तुम्हाला समजलं तर. प्रश्न असा आहे, की लोक म्हणतात की अद्वैत वेदांत जर असं मानतं, की इथं एकाच तत्वातून सगळं सगळं अस्तित्व निर्माण झालेलं आहे. बघा, प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. अद्वैत वेदांत काय म्हणतंय? एकाच तत्वातून सगळं अस्तित्व निर्माण झालेलं आहे. पण आपण ज्यावेळेस बघतो इकडे-तिकडे, त्यावेळेस आपल्याला एक तत्व दिसतं काय कुठं? आपल्याला सगळं वेगळं-वेगळं दिसतं ना. माणसं वेगळी दिसतात, जनावरं वेगळी दिसतात, झाडं वेगळी दिसतात, बिल्डिंग वेगळ्या दिसतात, गाड्या, सगळं जे काय जगामध्ये आहे, आपल्या जगामध्ये इव्हन ग्रह-तारे वेगळे दिसतात, सूर्य वेगळा आहे, चंद्र वेगळा आहे आणि अशा असंख्य गॅलेक्सीज आहेत. ह्या वेगवेगळ्या आहेत आपल्यासाठी, ह्या एक कुठे आहेत? पण अद्वैत वेदांत म्हणतं, की हे सगळं जे आहे, अस्तित्व, एक्झिस्टन्स, युनिव्हर्स हे एकाच तत्वातून उत्पन्न झालेलं आहे आणि त्या तत्वाला ते ब्रह्म असं म्हणतात. ब्रह्मातून हे सगळं निर्माण झालेलं आहे. तर मग प्रश्न लोकांचा असा आहे, की इथं जर सगळं अस्तित्व एकाच तत्वातून निर्माण झालंय, तर मग आपण ज्यावेळेस प्रार्थना करतो, त्यावेळेस ती कोणाला करतो? प्रार्थना करायला 2 पाहिजे ना. मी आणि माझा ईश्वर 2 पाहिजे. तुम्ही तर म्हणता इथं सगळं एकच आहे. मग एकच जर असेल, तर प्रार्थना कोणाला करतोय माणूस? इंटरेस्टिंग आहे. इथपर्यंत तुम्ही जर ऐकलं असेल आणि हे सगळं नेमकं काय आहे हे समजून घ्यायचं असेल, तर पुढचं ऐका. मित्रांनो, एक लक्षात घ्या. अर्थात इथं जसं हे अद्वैताचा दृष्टांत आहे, तसे बरेच बाकीची दर्शनं पण आहेत. द्वैतवाद आहे, आणखीन सांख्य आहे, आणखीन काही वेगवेगळे बुद्धांचं तत्वज्ञान आहे, जैन धर्माचं तत्वज्ञान आहे, वेगवेगळी विचारधारा आहे. आपण अद्वैत वेदांताच्या दृष्टिकोनातून बोलूया, जिथं शंकराचार्य म्हणतात, की ब्रह्म सत्य, जगन मिथ्या. मिथ्या म्हणजे फॉल्स नव्हे, मिथ्या म्हणजे खोटं नव्हे. पण जगत जे आहे ते अपीरियन्स आहे ऑफ द सेम सेम ब्रह्म. ब्रह्मच सत्य आहे फक्त. बाकी सगळं जे जगत जे आहे ते मिथ्या आहे. मिथ्या आहे म्हणजे अपीरियन्स आहे. जसं मी नेहमी उदाहरण देतो, ही जर आपण अंगठी बघितली आणि तुम्हाला विचारलं, की "बाबा ही काय तुम्हाला दिसते?" तर तुम्ही म्हणाले, "एक सोन्याची अंगठी दिसते." बरोबर आहे. आता ह्या अंगठीनं एक नाम आणि एक रूप धारण केलेलं हे जगत आहे, असं आपण गृहीत धरूया आपल्या अंडरस्टँडिंगला. ह्याला नाम आहे आणि रूप आहे. पण तत्वतः हे काय आहे? तत्वतः हे काय आहे? तत्वतः हे सोनं आहे. त्या सोन्यातून ह्यानी हा आकार घेतलेला आहे. हा जर वितरवला, तर कदाचित इयरिंग्स होतील, गळ्यातलं काहीतरी होईल, आणखीन काहीतरी बांगड्या होतील. तत्व एकच आहे. अपीरियन्सेस वेगवेगळे आहेत. एक सोपं करून सांगायला तुम्हाला हे उदाहरण दिलं. तत्व एकच आहे. ही सगळी अपीरियन्सेस जी आहेत, ती त्या तत्वातूनच निर्माण झालेली आहेत. हे अद्वैत वेदांत सांगण्याचा प्रयत्न करतो. ॲक्चुअली तुम्ही जर बघितलं, तर आपण ज्या जगामध्ये राहतो, त्या जगामध्ये बाकीची जी काही जगत आहे, मनुष्य आहे, प्राणी आहेत, पक्षी आहेत, वनस्पती आहेत.
हे सगळे हे चेतन जीव जे आहेत, ज्यांच्यामध्ये जीव आहे, जे चेतन आहे. मनुष्य सोडल्यास बाकीचे सगळे एका हार्मनीमध्ये जगतायत, एका होमोजिनियस अवस्थेमध्ये जगतायत. म्हणजेच ते या अस्तित्वाचाच एक भाग बनून जगतायत. देर इज नो कॉन्फ्लिक्ट. देर इज नो कॉन्फ्लिक्ट. म्हणजे एकाच रानामध्ये जर कावळा बसला असेल, एखादी चिमणी बसली असेल आणि तिथंच जर एखादा मोर असेल, तर देर इज नो कॉन्फ्लिक्ट बिटवीन द थ्री. कावळा असा म्हणत नाही की अरे मी हा काळा कसा आणि हा कसा टेक्निकलर आहे, किंवा चिमणी आणखीन काय तिचं परसेप्शन डोक्यात ठेवून बोलत नाही. दे आर होमोजिनियस. ते ह्या अस्तित्वातलंच एक प्रकटीकरण आहेत आणि तसंच ते फील होताना आपल्याला दिसतात. फक्त त्यातल्या कुठल्यातरी जनावराला आपण ज्यावेळेस डॉमेस्टिकेट करण्याचा प्रयत्न करतो, घरी आणतो आणि त्याला पिंटू किंवा आणखीन काय नाव देतो, त्यावेळेस ते नाव ते ऐकून मग त्याला कळतं, की आपण आता होमोजेनियस आहे की नाही आपल्याला माहित नाही, पण आपण पिंटू नक्की आहे. सो पिंटू म्हटलं की ते पळत येतं. डॉमेस्टिसाइज झालं ते. त्याला त्याची एक आयडेंटिटी त्याला फॉर्म झाली. पण जोपर्यंत ते पिंटू नाही आहे, तोपर्यंत त्याला आयडेंटिटी नाही आहे. तो या सगळ्या अस्तित्वाचाच एक भाग आहे. कळलंय इथपर्यंत? आता ज्यावेळेस मानव असं म्हणतात, की मानव साधारण 3 लाख वर्षांपूर्वी पृथ्वीवरती अवतरला. ही जी काही स्पीशीज आहे, ह्युमन बीइंग्स, होमोसेपियन्स 3 लाख वर्षांपूर्वी अवतरला. आता कल्पना करा 3 लाख वर्षांपूर्वीचा मानव या बाकीच्या गोष्टींसारखाच होमोजिनियस असणार आहे आणि तो तसाच आयुष्य जगत असणार आहे. अगदी 3 लाख वर्षांपूर्वी कशाला जाऊया? आज देखील तुम्ही जर आपल्या आजूबाजूला असलेले जे आदिवासी आहेत, त्यांच्याकडे जर तुम्ही बघितलं, तर ते इतके होमोजिनियस आहेत, की त्यांचं सगळं जीवन या त्यांचे जे काही इंडिकेशन्स आहेत, की कुठला तारा कुठं दिसला, की काय होणार? कुठली स्पीशीज म्हणजे मुंग्या जमिनीतून बाहेर आल्या जास्त प्रमाणात, की काय होणार? आणखीन काय त्यांचे इंडिकेशन्स आहेत, त्यांच्या सायन्स आहेत. त्या सायन्स प्रमाणे त्यांना जगायचं कसं हे सगळं कळतं. देअर इज नो टेक्नॉलॉजी इन्व्हॉल्व्ड. अस्तित्वाच्याच काही सायन्सनी त्यांना कळतं हे जगायचं कसं. जसं असं म्हणतात, की त्सुनामी ज्या काळात आली होती, त्यावेळेला जनावरं जाऊन ऑटोमॅटिकली त्सुनामी यायच्या आधी काही काळ डोंगरावरती जाऊन उभारली होती सगळी, जमली होती. बिकॉज दे न्यू त्सुनामी येणार आहे. सो बिकॉज दे आर पार्ट ऑफ द होल नेचर. दे आर पार्ट ऑफ एक्झिस्टन्स. ओके. पण मग जसा मनुष्य मनुष्य प्राणी प्रगत होत गेला, त्याचे काय काय त्यांनी इन्व्हेन्शन्स तयार केले, ती बुद्धी आणखीन तलक होत गेली. मग फायर तयार केला असेल, मग त्याला हे कळलं असेल की अरे ह्या आगीतून ऊब मिळते, मग ह्याच्यावरती कुकिंग पण करता येत असेल. मग व्हील तयार केलं. मग सगळं सगळं हा जो काय त्याचा प्रगत होण्याचा भाग आहे, तो जसजसा होत गेला, तसा काही हजार वर्षांपूर्वी त्याला असं लक्षात आलं, की आता मी स्वतः ती काड्या घासून किंवा दगडं घासून एकमेकाला आग निर्माण करू शकतोय. मी करू शकतोय. मी आता काहीतरी आणखीन वेगळं करू शकतोय. ते सगळं बघितल्यानंतर मी करू शकतोय. हा जो अहंभाव आहे, हा अहंभाव हळू जागृत व्हायला लागला त्याच्यामध्ये. आणि मग आणखीन तो जसा प्रगत होत गेला, तसं लक्षात यायला लागलं त्याच्या, की आय एम डूइंग इट. ते सगळं अस्तित्व त्याच्यामध्ये ऑर्केस्ट्रेटेड जे होतं, ते जरासं पुसलं जाऊ लागलं आणि त्याच्या ह्या उत्क्रांतीच्या अवस्थेमध्ये त्याच्यामध्ये
एक सेल्फ आयडेंटिटी तयार झाली. मी एक सेपरेट मी आहे, हा अहमभाव निर्माण झाला आणि हा अहमभाव इतकी वर्ष बिंबला जाऊ लागला की तो कंडेन्स झाला. आर यू अंडरस्टँडिंग? तो इतका कंडेन्स झाला की आता जे कोण जन्माला येतं ते अगदी पूर्वी असं म्हणायचे, पूर्वी म्हणजे अगदी 50 वर्षांपूर्वी असं म्हणायचे की साधारण 2.5 वर्षानंतर त्या बाळाला, ते जे बाळ जन्माला आलेलं आहे, त्याला एक सेल्फ आयडेंटिटी तयार होते 2.5 वर्षानंतर. म्हणजे त्याला जर आरशासमोर उभं केलं तर ते स्वतःला आरशामध्ये बघू शकतं 2.5 वर्षानंतर. तोपर्यंत त्यानं आरशासमोर जरी ते उभा राहिलं तरी मी आहे आरशात हे त्याला लक्षात येत नाही. पण अलीकडच्या काळामध्ये 1.5 वर्षाचं बाळ देखील आरशासमोर जाऊन त्याला लक्षात यायला लागतं की मी आहे हे. उत्क्रांती आहे. हा सगळा एव्होल्यूशनचा भाग आहे. हे व्हायला लागलंय. पण त्याच्यामुळं काय झालं? मी, अहमभाव आणखीन कंडेन्स होत गेला आणि मग मी स्वतःला एक सेपरेट एंटिटी समजायला लागलो. इथं द्वैत तयार झालं, की आय एम अ सेपरेट बीइंग. ऑब्व्हियसली आय एम अ सेपरेट बीइंग. अद्वैत संपलं आणि द्वैताचा व्यवहार सुरू झाला. आता द्वैत सुरू झालं, द्वैतासारखं सगळं सुरू झालं आणि मग द्वैतातून निर्माण झालेल्या मीला देखील अनेक गोष्टी पाहिजे होत्या, निर्माण करायच्या होत्या आणि त्यातून निर्माण झाला त्याचा सगुण ईश्वर. ईश्वर जो सगुण फॉर्म मध्ये आहे, सगुण आहे, मूर्ती स्वरूप आहे, कुठल्या तरी कोणाच्या तरी रूपामध्ये आहे. नाम रूप. इन रियालिटी देर इज नो नाम रूप, एव्हरीथिंग इज वन. पण जसा त्याला सेपरेटनेस तयार झाला तसा त्याला जिथून काही मदत हवी होती असं म्हणूया आपण, त्याच्यासाठी त्यांनी तो सगुण ईश्वराची निर्मिती केली. अँड ही स्टार्टेड वर्शिपिंग दॅट सगुण ईश्वर. एव्हरीथिंग इज ओके, देर इज नो प्रॉब्लेम इन इट. पण मग अद्वैत वेदांताचे जे प्रवर्तक होते ते काय म्हणायला लागले की इट्स ओके, तुमच्या ह्या सोशल लिव्हिंगसाठी हे सगळं अंडरस्टँडिंग ठीक आहे, पण जोपर्यंत तुम्ही हे रिअलाइज करत नाही की तुम्ही तत्वता कोण आहे, तोपर्यंत तुम्ही एक द्वैत इंडिव्हिज्युअल म्हणूनच जगणार. पण ज्यावेळेस तुम्हाला हे कळेल की मी प्रत्यक्षामध्ये ब्रह्मस्वरूप आत्मचैतन्य आहे, तत्वमसी, मी हा नाही आहे जो मी समजतो स्वतःला, तत्त्वमसी असं उपनिषदात म्हटलेलं आहे. तत् म्हणजे कोण? ब्रह्मतत्व. ते मी आहे. मी स्वतःला समजतोय एक व्यक्ती, एक सेपरेट व्यक्ती, दॅट्स ऑल राईट. बट इन रियालिटी जशी ही अंगठी स्वतंत्रपणे याला नामरूप आहे, पण अस्तित्वामध्ये हे जसं सोनं आहे, तसं व्यवहारासाठी मला हे नामरूप आहे. पण माझं अस्तित्व ब्रह्मस्वरूप आहे याची ज्याला जाणीव होते, तो पुन्हा होमोजिनियस होतो आणि मग त्याच्यातला हा जो अहम भाव आहे ना, मी कोणीतरी आहे, हा अहम भाव त्या त्या ब्रह्मतत्वामध्येच विरघळून जातो आणि पुन्हा तो होमोजिनियस होतो. आणि मग त्याला ज्यावेळेस हे कळतं, मग त्याला कोणाची प्रार्थना करण्याची गरजच नाही आहे, कारण मग कोणी नाहीच आहे, एकच आहे. पण जोपर्यंत तो त्या द्वैतामध्ये अडकलेला आहे, तोपर्यंत त्याला सगुण ईश्वराची गरज आहे आणि तोपर्यंत त्याला प्रार्थना करण्याचीही गरज आहे. म्हणून जो जीव त्या ब्रह्मतत्वामध्ये विलीन होतो, त्याला कोणाचीच प्रार्थना करण्याची गरज नाही. कारण मग तो त्या अस्तित्वाशीच एकरूप होतो. ती स्वतंत्र असलेली मिठाची बाहुली समुद्रामध्ये समुद्राची खोली शोधायला जाते
आणि समुद्र होऊन जाते. मग ती मिठाची बाहुली समुद्रापासून वेगळी राहत नाही. तसा हे समजलेला जीव वेगळा राहत नाही. तो ब्रह्मतत्व बनून जातो. जरासा लांबलेला आहे व्हिडिओ, पण त्याला इलाज नाही. ज्यांना या विषयामध्ये इंटरेस्ट आहे, त्यांना निदान हा एक पर्स्पेक्टिव्ह समजावा म्हणून हा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर मी काय बोललो हे लक्षात आलं असेल, तर अवश्य ह्याच्यावर कॉमेंट करा. तुमची मतं द्या आणि तुम्हाला काय वाटलं ह्याच्याबद्दल, ह्या अंडरस्टँडिंगबद्दल, ह्या अद्वैत वेदांताबद्दल, ह्याच्या अप्रोचबद्दल तुम्हाला काय वाटलं, हे निश्चित त्यामध्ये नमूद करा. धन्यवाद.